आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. कणकवली नगरपंचायत कचऱ्याचा डेपो 4 दिवस जळतोय, मात्र सत्ताधाऱ्यांचे फक्त शो शायनिंग सुरू आहे, असा आरोप नगरसेवक बंडू हरणे यांच्यासह विरोधी नगरसेवकांनी केलाय. आताच सन्माननीय आमचे गटनेते सौ सुप्रिया नलावडे मॅडम आणि आम्ही सर्व नगरसेवक मेघा असेल सर्व 9च्या 9 नगरसेवक आम्ही आताच कणकवलीच्या गार्बेज डेपोला भेट देऊन आलो. गार्बेज डेपोला जेव्हा भेट दिली तर आता तुम्ही पुन्हा जाऊन पाहू शकता. तर सगळं शूटिंग आणि फोटोग्राफ तुम्हाला मी देतो. शनिवारी लागलेली आग आता जर पाहिली तर संपूर्ण जो गार्बेज डेपोचा जो डम्पिंग ग्राउंड आहे म्हणजे 3 एकरामध्ये त्यात टोटल आग लागलेली आहे. एकही जागा अशी नाही की जिथे आग नाही. 1 स्क्वेअर म्हणजे 10 स्क्वेअर फीट. आता गेली शनिवारपासून आपण तिथून माहिती घेतली. काही प्रमाणात आग विझवण्याचे प्रयत्न नगरपंचायतीकडूनही झाले, पण आग प्रामाणिकपणे विझली पाहिजे आणि त्याचं ते सातत्य पाहिजे आणि ते दिसून आलं नाही. जर सातत्य असतं तर आज सगळी एकही आता आग थोडक्यात 1-2 दिवसात ती संपेल आग, म्हणजे अशी स्थिती आहे. आणि ही वस्तुस्थिती आपल्या माध्यमातून कणकवलीकरांसमोर यावी यासाठी हा विषय मांडत आहे. या बाबतीतले फोटो शूटिंग व्हिडिओ आपल्याला ग्रुपवर देतो मी काही वेळा. तर त्यानंतर आपण कचरा डेपोची पाहणी केली. तर जी आपल्याला लिचेट EWS जो टँक आहे म्हणजे हे जे सक्शन मशीनने आपण टॉयलेटमधले घाण आणि सगळे उचलतो आणि जी टाकतो, हे टँक भरून तुडुंब भरून ओव्हरफ्लो वाहत आहे. त्याचा जो फिल्टर आहे आणि फिल्टर होऊन ते पाणी झिरपलं पाहिजे आणि त्या पाण्यावर फुलझाडं लागली पाहिजे आणि मग ते खत तयार होऊन बाहेर काढलं पाहिजे. ही गेली कित्येक महिने यंत्रणा बंद आहे तशीच त्या स्थितीत आहे. दुसरी गोष्ट, जे ऑटोमॅटिक मशीनी आहेत ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती करण्याला 3 500 kgच्या साधारण कॅपॅसिटीच्या प्रत्येकी एक अशा 3 मशीन्स आहेत. यापैकी 2 मशीन पूर्णतः बंद आहे, 1 मशीन चालू आहे. नंतर मिलिंग मशीनच्या बाबतीत आहे, 1 मिलिंग मशीन पूर्णपणे बंद आहे. मोटर चोरीला गेल्यापासून गेले कित्येक महिने. मिलिंग म्हणजे प्रेस, जो सुका कचरा येतो ना आणि तो प्रेस करून त्याचा व्हॉल्यूम कमी करून प्रेस करून नंतर द्यावा लागतो. ही मिलिंग मशीन जो सुक्या कचऱ्याचं युनिट आहे तिथे जी आहे ती बंद अवस्थेत आहे. त्यानंतर पुढे गेलात तर वे ब्रिज आहे, जो कचरा किती किलो येतो आणि किती टन येतो किती टन जातो याचं जे युनिट बसवलेलं आहे हे गेल्या पावसाळ्यापासून बंद आहे. एक काही त्याच्यात सुधारणा नाही. अशी गार्बेज डेपोची आपल्या कचरा डेपोची वस्तुस्थिती आहे. सत्ताधाऱ्यांनी सुद्धा त्या दिवशी व्हिजिट केली, त्या बाबतीत सुद्धा चांगली गोष्ट आहे. पण अपेक्षा आम्हाला होती की या बाबतीत काहीतरी पॉझिटिव्ह घडेल, पण फक्त व्हिजिट आणि शो शायनिंगने मीडियाबाजी झाली. पण अद्याप तिथे त्यातला 1% किंवा 9 रुपयाची सुधारणा अद्यापपर्यंत तरी दिसून आलेली नाही.